विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवरील आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आजच्या ड्रॉइंग अँड पेंटिंग या क्लासमध्ये आपण ऑब्जेक्ट ड्रॉइंग म्हणजेच वस्तुचित्र याचे प्रात्यक्षिक पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ऑब्जेक्ट ड्रॉइंगमध्ये आपण एक स्टीलचं भांडं, आपण त्याला कळशी म्हणतो, त्याचं आपण रेखाटन व रंगकाम करणार आहोत. त्याच्यासोबत एक आपण लिंबू ठेवलेला आहे, लेमन, या दोन्हींचं रेखाटन व रंगकाम करायचं आहे. चला तर मग कृती करूया. चित्राची सुरुवात जी आहे ती वस्तू कुठल्या मूळ आकारात, बेसिक आकारात बसते ते पाहायचं आहे. पहा, आता ही जी कळशी आहे ती चौरसाकृती आकारात बसणार आहे. त्यामुळे त्याच्या उंचीनुसार आणि तिच्या लांबीनुसार मी इथे एक चौरस पुसटसा काढलेला आहे आणि त्याच्या शेजारी लिंबू ठेवलंय. त्या लिंबाचा आकार थोड्या अशा लंबगोलामध्ये बसतोय. तो लंबगोल मी काढलाय. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीचं रेखाटन जे आहे ते पुसटसं करायचं आहे. या पद्धतीने आपण हा चौरस काढून घेतलेला आहे. तुमच्या इथे लक्षात येत असेल, मी कुठल्याही टेक्निकल इन्स्ट्रुमेंटचा इथे उपयोग केलेला नाही. उदाहरणार्थ पट्टी, कंपास, आपणही इथे याच पद्धतीने काम करायचं आहे. आता आपण पहा, याचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. अशा पद्धतीने. त्यानंतर कळशीचा कळशीचे जे वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे भाग पडलेत त्याची एक अंदाजे मार्किंग करून घ्यायची आहे. हा काठाचा भाग, इथले गळ्यातले 3 टप्पे. त्यानंतर या सेंटरपासून तिचा गळा जो आहे तो इथपर्यंत आहे अंदाजे, तो आपण दाखवलाय. असं माप घ्या, म्हणजे दोन्ही माप तुमचे कसे येतील, सारखे येतील. इथून आपण जितके माप टाकलेले आहे, अंतर घेतलेले आहे, ती अशा पद्धतीने आपण मार्किंग केलेली आहे. याला जोडा. त्यानंतर हा पॉइंट याला जोडलाय, हा पॉइंट इथे जोडलाय. त्यानंतर हा जो पॉइंट आहे बरोबर खालोखाल घेतलाय त्याच्या. या पद्धती हे आपलं आता कच्चं रेखाटन झालेलं आहे. अशा प्रकारे आता आपण याला आकार देऊया. पहा, याचा गळा मला किती दिसतोय. इथे तुम्हाला बऱ्याचशा वक्ररेषा ज्या आहेत त्या घ्याव्या लागणार आहेत. पुन्हा इथे एक वक्ररेषा आहे. त्यानंतर हे पहा, ही पहिली स्टेप, ही दुसरी आणि ही तिसरी स्टेप. इथे सुद्धा वक्र भाग आहे आणि इथे थोडासा वर आलाय असा फुगल्यासारखा. हे रेखाटन एकदम हलक्या हाताने घ्यायचं आहे, काढायचं आहे. म्हणजेच तुम्हाला खोडरबर जे आहे
इरेझर जे आहे ते कमी वापरावं लागेल. या पद्धतीने आता आपण ही जी उभी रेषा आहे ती याला समांतर येणार आहे. नेहमी लक्षात ठेवायचं आहे ती 90 डिग्रीमध्ये असणार आहे, त्यामुळे याला ती समांतर घ्यायची आहे. आता इथे एक वक्र रेषा येणार आहे, याला ती पॅरलल घेऊया या पद्धतीने. त्यानंतरची रेषा हा एकदम तळाचा भाग आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण शक्यतो समोर वस्तू मांडावी आणि तुम्हाला वस्तूचा जो अँगल मिळेल किंवा जो आवडेल त्या अँगलनुसार त्याचं आपण रेखाटन करावं, म्हणजे तुमचा जो अभ्यास आहे, स्टडी आहे, तो व्यवस्थित होईल. आता आपण या भांड्याला उलटं करून पाहायचं आहे, म्हणजेच आपल्या चुका कुठे झाल्यात हे आपल्याला दिसेल. हे पहा, इथे थोडा हा भाग दाबल्यासारखा वाटतोय, तो मी क्लिअर केला आहे. त्यानंतर हा एक कॉर्नर जो आहे तो क्लिअर केलेला आहे. हा भाग जो आहे थोडा बाहेर आल्यासारखा वाटतोय, आपण तो क्लिअर करून घेऊया या पद्धतीने. पुन्हा एकदा मी तुम्हाला याचं कच्चं रेखाटन कशा पद्धतीने करायचं आहे हे सांगतोय. हा आपण सेंटर घेतला, ही पायाचं अंतर, ही दुसरी स्टेप, ही तिसरी, ही गळ्याची चौथी. नंतर हे अंतर, दोन्ही अंतर आपण सारखे घेतले आहेत, हे अंतर देखील सारखे घेतले आहेत. या पद्धतीने हे आपण इथे जोडले आहे. असं इथे 3 स्टेप्स आहेत, इथे 3 स्टेप्स आहेत, इथे 1 स्टेप्स आहे. या पद्धतीने हे कच्चं रेखाटन या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि नंतर फक्त याला जे आहेत ते असे वक्र आकार आपण देत गेलो की आपली कळशी, आपले भांडं तयार होईल. फार सोपं आहे. यानंतर हा जो लिंबाचा आकार आहे तो आपण काढतोय. या पद्धतीने त्याच्या सावल्या ज्या आहेत त्या देखील काय करायच्यात, क्लिअर करायच्या आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, यावर जो प्रकाश पडलेला आहे पहा, याला थोडी अशी जाडी आहे, ही जाडी देखील काढून घ्यायची आहे. आपण ती जाडी डायरेक्ट रंगामधनं देखील दाखवू शकतो, परंतु तितका तुमचा सराव झालेला पाहिजे. हे पहा, इथून इथे जो दिसतोय तुम्हाला हा उच्च प्रकाश आहे. आपण या वस्तूवर डाव्या बाजूने प्रकाश योजना केलेली आहे, त्यामुळे त्याच्या डाव्या बाजूवर भरपूर असे लाईट्स पडलेले आहेत आणि त्याची विरुद्ध बाजू म्हणजे उजवी बाजू, त्या उजव्या बाजूवर छाया पडलेली आहे, म्हणजे सावली पडलेली आहे. या पद्धतीने आपण जिथे जिथे प्रकाश पडलेला आहे ती योजना, प्रकाश योजना रेखांकित केली आहे. आता आपण हे जे कच्चं रेखाटन आहे नको असलेलं ते खोडणार आहोत. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या वस्तू चित्राचं रेखाटन पूर्ण केलेलं आहे. याच वस्तुचित्राचा पार्ट 2, त्यामध्ये आपण पोस्टर कलरमध्ये या कळशीला व लिंबाला रंगकाम केलेलं आहे. तो व्हिडिओ देखील आपण जरूर पाहावा. त्यासाठी वरील आय बटनावर क्लिक करावे. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपण जर प्लेलिस्ट पाहिल्या तर तुम्हाला वस्तुचित्र, स्टील लाईफ, मेमरी ड्रॉइंग, एलिमेंटरी इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेची भूमितीचे कृत्य अशा वेगवेगळ्या प्लेलिस्ट तिथं तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्हाला सर्व व्हिडिओ तिथे उपलब्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा माझा व्हिडिओ आपणास आवडला असेल
तर नक्की लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.